गोंयांत घडपी सगळ्या गुन्यांवांचें मूळ कारण गोंयांत चलपी ड्रग्स धंदोच आसा। तो पयलीं सरकारान बंद उडोवचो जाल्यारूच गोंयचें पर्यटन नितळ आनी सुरक्षीत जातलें असो घडचो आयर केंद्रीय पर्यटन राज्य मंत्री आनी गोंयचो भाजपाचो खासदार श्रीपाद नायकान गोंय सरकाराक दिला। भायले विदेशी पर्यटक तशेंच हेर राज्यांतले कांय गुन्यांवकार गोंयांत येतात आनी गोंयचें नांव पेड्ड्यार करतात असोय हुस्को ताणें व्यक्त केला। मधल्या गोष्टी चालतात, टुरिस्टांना सतावण्याच्या काहीतरी वाईट गोष्टी घडतात आणि देशाचं नाव बदनामतं। कोणतरी बाहेरून येतो, इथं काही गोव्यात घटना मागेही घडल्या होत्या, हे बाहेरच्या गोव्यात आणि त्याचा काही संबंध नव्हता। हे बाहेरचे म्हणजे फॉरेनर्स येऊन त्यांनी आपसामध्ये भांडण करून कधी खून पण झाला होता, हे आपण ऐकलं। आणि त्याच्यामुळे ह्यांच्यामुळे आणि या सगळ्या गोष्टी मला वाटतं सगळ्यांना माहीत आहे। एक वेगळी गोष्ट आहे की ड्रग्सचा जो प्रसार चालू आहे त्याचं ते हे मूळ कारण आहे असं मला वाटतं। त्यामुळे या सगळ्या गोष्टी कम करण्यासाठी सरकारने पावलं उचलली पाहिजेत। केंद्र सरकारही त्याच्या निश्चितपणे सहकार्य करेल।